नमस्कार, रयत एज्युटेक मध्ये मी वल्लभ बारले आपलं स्वागत करतो। आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंकातून मराठीमध्ये टाइप करत असताना किंवा कुठलेही अंक असले त्याचं रूपांतर आपल्याला मराठीमध्ये जर करायचं असेल तर ते आपल्याला बरेच असं वेळ खाऊ होऊ शकतं। त्यासाठी एक अतिशय मस्त असं एक ॲड-इन आहे आपल्याला वापरायचं आहे। हे तुम्हाला क्युरिओसिटी वर्ल्ड या वेबसाईट वरती तुम्हाला मिळेल। तर अतिशय मस्त ॲप तयार केलेला आहे। हा एक्सेल मध्ये आपलं कोणतेही नंबर असू दे ते मराठी टेक्स्ट मध्ये कशा पद्धतीने आपण या ठिकाणी घ्यायचे त्या संदर्भामध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊया। तर या दिलेल्या वेबसाईट वरून किंवा मी या ठिकाणी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये याची लिंक तुम्हाला मी देतो, तिथून तुम्हाला हे H2G हे एक एक्सेलचं सॉफ्टवेअर म्हणजे ॲड-इन तुम्हाला या ठिकाणी वापरायचं आहे। तर यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला हे एक्सट्रॅक्ट करावं लागेल। याच्यावरती राईट क्लिक करून तुम्ही एक्सट्रॅक्ट हिअर, तुम्हाला कोणताही फॉर्म्युला द्यायचा नाही, सगळे फॉर्म्युले या ठिकाणी तयार करून ठेवलेले रेडीमेड फॉर्म्युले तुम्हाला यूज करायचे। हे एक्सट्रॅक्ट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा हा एक फोल्डर तुमच्या समोर H2G ॲड-इन अशा पद्धतीने तुम्हाला आलेला दिसून येईल। त्या ठिकाणी जर तुम्ही त्याला ओपन केलं तर या ठिकाणी ॲड-इन म्हणून या ठिकाणी तुम्हाला दिसून येतं। या ठिकाणी हे ॲड-इन आपल्याला या एक्सेल मध्ये वापरायचं आहे। ते कसं वापरायचं ते तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो। आता या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही एक्सेल ओपन करता त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन्स हा शेवटी तुम्हाला पर्याय येतो। ह्या ऑप्शन या पर्यायामध्ये जाऊन तुम्हाला खाली सेकंड लास्ट तुम्हाला ॲड-इन हा पर्याय तुम्हाला दिसून येतो। यामध्ये आपल्याला ह्या ॲड-इन वरती आपल्याला जायचं आहे। या ठिकाणी मॅनेज ॲड-इन याच्यावरती गो या बटनावरती क्लिक करायचे आणि या ठिकाणी ऑटोमॅटिक तुम्हाला या ठिकाणी H2G FX ॲड-इन 2.0 असं तुम्हाला आलेलं दिसून येतं। त्यानंतर ओके या बटनावरती क्लिक करा। झालं, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा फॉर्म्युला लक्षात ठेवायची आवश्यकता नाहीये। तर आता या फॉर्म्युल्याचा वापर कसा करायचा आपल्याला, आता या ठिकाणी मी थोडं तुम्हाला झूम करतो त्यामुळे मोठं दिसण्यासाठी। आता या ठिकाणी कोणतीही जरी एखादी संख्या असेल, आपल्याला ऑफिशियली बाबीमध्ये अनेक वेळा या अंकातून त्याचं अक्षरामध्ये रूपांतर करत असताना आपल्याला वेळ जातो किंवा त्या पद्धतीनं आपल्याला त्या संदर्भामध्ये योग्य पद्धतीने मांडणी करणं अवघड होतं। तर आता या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तुम्ही संख्या लिहा, ती संख्या तुम्हाला मराठीमध्ये अचूकपणे तुम्हाला आलेली दिसून येते। तर पाहूया, हे कोणतीही मी या ठिकाणी संख्या घेतोय। FX याच्यावरती जायचं म्हणजे इन्सर्ट फंक्शन गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरी मध्ये जाऊन H2G डिफाइन्ड FX हा या ठिकाणी ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर ओके या बटनावरती क्लिक करण्यापूर्वी तुम्हाला कोणता फॉर्म्युला आवश्यक आहे किंवा हवा आहे तो या ठिकाणी घ्यायचा आहे। तर मराठीमध्ये टाइप करा असेल तर मराठीमध्ये करू शकता, इंग्लिश मध्ये करा असेल तर करू शकता। याचं वैशिष्ट्य आहे की सर्व जे काही फॉर्म्युले आहेत ते तुम्हाला या ठिकाणी आपल्याला मराठी किंवा इंग्रजीमध्ये दिलेले आहेत आणि ते स्पेल या शब्दापासून सगळे फॉर्म्युले तयार दिलेले आहेत। आता संख्याचं मराठीमध्ये रूपांतर करायचं आपल्याला या ठिकाणी स्पेल नंबर MA असं तुम्हाला दिलेलं आहे, त्याच्यावरती ओके या बटनावरती क्लिक करा। आता कोणत्या सेल मधील नंबर आपल्याला करायचे तर या ठिकाणी फक्त या सेल वरती क्लिक करा। तुम्हाला या ठिकाणी ओके बटनावरती क्लिक करा। 4,54,45,454 अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी ही सर्व माहिती तुम्हाला आलेली दिसून येते। आता ह्या पद्धतीने मी ड्रॅग करून घेतो। आता त्या ठिकाणी तुम्हाला 0 दाखवतंय। या ठिकाणी मी एक टाइप करतो आणि टॅब देतो, 1 आलेला आहे। आता या ठिकाणी कितीही जरी वेळा संख्या दिल्या तर कुठलाही फॉर्म्युला न यूज करता सरळ या ठिकाणी तुम्हाला हे त्याचं मराठीमध्ये रूपांतर झालेले तुम्हाला दिसून येईल। म्हणजे अतिशय सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी या एक्सेल मध्ये अंकातून त्याच्या अक्षरामध्ये त्याचं रूपांतर आपण करू शकतो। तर अशाच पद्धतीने हे इंग्लिशचं झालं, मराठीचं याच पद्धतीने इंग्लिश अक्षर देखील तुम्ही या पद्धतीने करू शकता। पुन्हा एकदा बघा, फक्त या ठिकाणी मी इंग्लिश ह्या
भाषेमध्ये घेतो, आपण पगार बिल करत असतो, त्यामध्ये आपल्याला मराठी इंग्रजी दोन्ही पद्धतीने आपल्याला माहिती घेणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी सपोज मी या ठिकाणी हा डिजिट घेतलेला आहे, तो आता मला इंग्लिश मध्ये कन्वर्ट पाहिजे, तर मी या एफएक्स या बटनावरती जातो आणि स्पेल नंबर इन इंग्लिश या ठिकाणी याच्यावरती क्लिक करतो, ओके करतो. त्या ठिकाणी आता कुठले न्यूमरिकलचा करा या ठिकाणचा, तर ओके. 4,54,67,878 हे संबंधितपणे तुम्हाला पूर्णच्या पूर्ण याची माहिती तुम्हाला आलेली या ठिकाणी दिसून येते. म्हणजे आपल्याला कितीही मोठी संख्या असेल, अंक असेल, तरी देखील तो आपण याच्या मदतीने आपण रीड करू शकतो. त्याचं अंकातून त्याचं मराठी असेल किंवा इंग्लिश असेल, अशा दोन्हीही भाषामध्ये आपण त्याचं कन्वर्ट सहजपणे करू शकतो, कोणताही फॉर्म्युला न वापरता. केवळ या ठिकाणी दिलेल्या या क्युरिओसिटी वर्ड या वेबसाईट वरून तुम्ही या ठिकाणी ॲड ऑन डाउनलोड करा किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये याची लिंक तुम्हाला देईन. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय कर्मवीर.